दपपाद रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर सध्या उन्हाळा सुरू आहे आणि सगळ्याच गृहिणींची वाळवणाचे पदार्थ बनवण्याची लगबग सुरू आहे। आज आपण असाच एक वाळवणाचा पदार्थ बनवणार आहोत। आज आपण उडीद डाळ आणि मूग डाळीपासून पापड बनवणार आहोत। हे पापड बनवण्यासाठी आपण घरच्या घरीच मसाला तयार करणार आहोत आणि त्याचबरोबर पापड वर्षभर टिकण्यासाठी काय करायचे हे सुद्धा आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत। त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे आपण पापड बनवण्यासाठी पाऊण किलो सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाव किलो मुगाची सुद्धा डाळ घेतलेली आहे। आज आपण या दोन्ही डाळी मिक्स करून त्यापासून पापड बनवणार आहोत। त्यानंतर इथे आपण एक सुती कपडा घेतलेला आहे आणि आता या कपड्याने आपण या दोन्ही डाळी व्यवस्थित पुसून घेणार आहोत। सुरुवातीला आपण मुगाची डाळ पुसून घेऊयात। डाळी खराब होऊ नयेत किंवा डाळींना कीड लागू नये म्हणून त्यांना पावडर लावलेली असते। तर आपल्याला या अशा पद्धतीने त्या डाळींची पावडर पुसून घ्यायची आहे। आपली मुगाची डाळ व्यवस्थित पुसून झालेली आहे। आता आपण या अशाच पद्धतीने उडदाची सुद्धा डाळ पुसून घेऊयात। तर इथे आपण सुती कापडाने दोन्ही डाळी व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत। आता या दोन्ही डाळी आपल्याला एकत्र करून घरगुती चक्कीमधून दळून आणायच्या आहेत। त्यानंतर इथे आपण 15 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे। आता ही सर्व काळी मिरी आपण मिक्सर पल्स मोडवर चालू करून जाडसर अशी बारीक करून घेणार आहोत। तर हे पहा, या अशा पद्धतीने आपण काळी मिरी वाटून घेतलेली आहे। आता याच्यातील आपल्याला जो खूप जास्त बारीक झालेला भुगा आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे। हा भुगा आपल्याला पापड करताना वापरायचा नाहीये, याच्यामुळे पापडांना काळपट असा कलर येतो। तर इथे आपण उडदाची आणि मुगाची या दोन्ही डाळी एकत्र करून घरगुती चक्कीमधून दळून आणलेले आहेत। हे पीठ आपण गव्हाच्या पिठासारखे बारीक दळलेले आहे। त्यानंतर इथे आपण 40 ग्रॅम पापड खार घेतलेला आहे। हा पापड खार चमच्याने 4 चमचे भरतो। त्यानंतर टाकूयात 20 ग्रॅम मीठ। हे मीठ चमच्याने मोजले तर ते 2 चमचे आहे। त्यानंतर टाकूयात 10 ग्रॅम हिंग। हे हिंग 2 चमचे आहे। त्यानंतर आपण वाटून घेतलेली काळी मिरी टाकून घेऊयात। आता हे सर्व साहित्य आपण या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। या पिठातीलच आपण 2 ते 3 चमचे पीठ पिठीसाठी बाजूला काढून ठेवूयात। आता आपण पीठ मळण्याच्या अगोदर थोडेसे तेल परातीला आणि आपल्या हाताला चोळून घेऊयात। उडदाचे पीठ हे चिकट असते। परातीला आणि आपल्या हाताला आपण थोडेसे तेल लावल्यामुळे ते आपल्या हातालाही चिटकत नाही आणि परातीला सुद्धा चिटकत नाही आणि आपल्याला पीठ मळणे सुद्धा खूप सोपे होते। आता आपण हे पीठ 2 वेळा मळणार आहोत। आता आपण सुरुवातीला अर्धे पीठ या परातीमध्ये काढून घेऊयात। आता या पिठामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून हे पीठ चांगले घट्टसर असे मळून घ्यायचे आहे। तर हे पहा, या अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेले आहे। आपण चपातीसाठी जसे पीठ मळतो त्यापेक्षा आपल्याला हे पीठ घट्टसर असे मळायचे आहे। आता आपण राहिलेले पीठ सुद्धा मळून घेऊयात। त्या अगोदर आपण पुन्हा एकदा परातीला आणि आपल्या हाताला तेल लावून घेऊयात। सर्व पीठ परातीमध्ये काढून घेऊयात। यामध्ये आपल्याला थोडे थोडे पाणी घालून हे पीठ घट्टसर असे मळून घ्यायचे आहे। तर या अशा पद्धतीने आपण पीठ मळून घेतलेले आहे। आता आपण या पिठाला थोडेसे तेल लावून हे पीठ व्यवस्थित मऊ करून घेऊयात। अगोदरचे जे पीठ आहे त्याला सुद्धा आपण थोडेसे तेल लावून घेऊयात आणि ते सुद्धा मऊ करून घेऊयात। त्यानंतर इथे आपण एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि आता हे दोन्ही पिठाचे गोळे आपण या पिशवीमध्ये ठेवून घेऊयात। आता हे पीठ आपण एका डब्यामध्ये ठेवून 3 ते 4 तासांसाठी आपण हे असेच भिजत ठेवणार आहोत। आपण पापड करण्याच्या 1 दिवस अगोदर हे पीठ मळून ठेवू शकतो, त्यामुळे पीठ व्यवस्थित भिजते। पीठ मळल्यानंतर 1, 2 ते 3 दिवस हे पीठ चांगले राहते, ते खराब होत नाही।
हे पीठ मळण्यासाठी सुरुवातीला आपण 1 ग्लास पाणी वापरलेले आहे आणि दुसऱ्या ग्लासातले इथे आपले अर्धे पाणी शिल्लक आहे, म्हणजेच आपल्याला इथे पीठ मळण्यासाठी 1.5 ग्लास पाणी लागलेले आहे। 4 तास झालेले आहेत आणि आपले पीठही व्यवस्थित भिजलेले आहे। आता आपण याच्यातील थोडेसे पीठ काढून घेऊयात आणि राहिलेले पीठ आपल्याला पुन्हा व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे। आता या पिठाला आपल्याला तेल लावून 4 ते 5 मिनिट हे चांगले मऊ करून घ्यायचे आहे। तर 4 ते 5 मिनिट आपण पीठ व्यवस्थित मऊ करून घेतलेले आहे। आता आपण याच्यातील अर्धे पीठ घेऊयात। आता या पिठाचा आपल्याला या अशा पद्धतीने लांब रोल करून घ्यायचा आहे। त्यानंतर इथे आपण दोरा घेतलेला आहे। दोऱ्याचे एक टोक आपल्याला पायाच्या बोटामध्ये व्यवस्थित पकडून ठेवायचे आहे आणि या अशा पद्धतीने आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत। आता आपल्याला लहान, मोठे, मध्यम ज्या आकाराचे पापड हवे आहेत त्या आकाराच्या आता आपण इथे लाट्या तयार करून घेणार आहोत। आता या तयार केलेल्या लाट्या आपल्याला एका डब्यामध्ये व्यवस्थित झाकून ठेवायच्या आहेत। आता आपण पापड लाटायला घेऊयात। सुरुवातीला लाटीला आपण कोरडे पीठ लावून घेऊयात आणि त्यानंतर आता आपल्याला या अशा पद्धतीने व्यवस्थित गोल असा पापड लाटून घ्यायचा आहे। सुरुवातीला आपण लाटीला जेवढे कोरडे पीठ लावलेले आहे त्याच पिठामध्ये आपल्याला इथे पापड लाटून घ्यायचा आहे, म्हणजे आपले पापड दिसायलाही चांगले दिसतात आणि ते वर्षभर चांगले टिकतात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपण सुरुवातीला लाटीला जेवढे कोरडे पीठ लावले होते त्याच पिठामध्ये आपण इथे पापड लाटलेला आहे। छान असा आपला पापड तयार झालेला आहे। आता आपण या अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले पापड लाटून घेऊयात। पापड लाटल्यानंतर हे पापड आपल्याला घरामध्येच फॅन खाली व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत। पापड थोडेसे सुकल्यानंतर ते या अशा पद्धतीने आपल्याला एकावर एक असे वाळत घालायचे आहेत, म्हणजे ते वाकडे होणार नाहीत। सर्व पापड लाटून झाल्यानंतर हे पापड आपल्याला 1 ते 2 तास उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते वर्षभर चांगले टिकतात, खराब होत नाहीत। आपण पापड उन्हामध्ये 1 ते 2 तास वाळवून घेतलेले आहेत। पापड व्यवस्थित सुकलेले आहेत। तुम्ही पाहू शकता आपले छान असे पापड तयार झालेले आहेत। आता आपण हे पापड तळून पाहूयात। पापड तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घेतलेले आहे। तर तुम्ही पाहू शकता छान असा पापड फुललेला आहे आणि पापडाला कलरही पहा छान पांढरा शुभ्र असा आलेला आहे। या पद्धतीने तुम्ही पापड नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील जे बेल आयकॉन आहे त्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।